मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कार्यक्रमात देखील गोंधळ झालेला आहे। मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कार्यक्रमात गोंधळ घालण्यात आल्याची माहिती मिळते। मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता, त्या कार्यक्रमात आता गोंधळ घालण्यात आलाय अशी माहिती समोर येते। सध्या पोलीस देखील तिथे पोहोचलेले आहेत आणि जे गोंधळ घालतात त्यांना ताब्यात घेण्याचे काम सुरू आहे। मराठा आंदोलकांनी यवतमाळ मध्ये हा गोंधळ घातलाय अशी माहिती मिळते। मुख्यमंत्र्यांचा कार्यक्रम सुरू असताना मराठा आंदोलक या ठिकाणी पोहोचले, त्यांनी मोठ्या प्रमाणात घोषणाबाजी करायला सुरुवात केली आणि कार्यक्रम थांबवण्याचा प्रयत्न केला। कुठलेही राजकीय कार्यक्रम होऊ देणार नाही असा इशारा आधीच मराठा आंदोलकांनी दिलेला होता। यवतमाळ मध्ये मुख्यमंत्र्यांचा कार्यक्रम सुरू असताना तिथे आता मराठा आंदोलक पोहोचले आणि त्यांनी घोषणाबाजी सुरू केली, कार्यक्रम बंद पाडण्याचा प्रयत्न केला। या ठिकाणी पोलिसांचा ताफा देखील आहे आणि या आंदोलकांना ताब्यात घेतलं जाऊ शकतं। तेव्हा राज्यातल्या मराठा आंदोलनाचं लोण आता मुख्यमंत्र्यांच्या कार्यक्रमापर्यंत येऊन पोहोचलेलं आहे। मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कार्यक्रमाला देखील मराठा आंदोलकांनी विरोध केला। यवतमाळमध्ये मुख्यमंत्र्यांचा कार्यक्रम सुरू असताना मराठा आंदोलक तिथं मोठ्या संख्येनं जमले आणि त्यांनी गोंधळ घालायला सुरुवात केली, मोठ्या प्रमाणात घोषणाबाजी करायला सुरुवात केली। मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला पाठिंबा देत हे आंदोलक यवतमाळमधल्या मुख्यमंत्र्यांच्या कार्यक्रमात पोहोचल्याचं कळतंय। छत्रपतींचा विचार म्हणजे